नमस्कार, मी शेफ मानसी पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं रुचकर मेजवानीमध्ये स्वागत करते। आज मी तुम्हाला लहानपणीच्या आठवणींमध्ये घेऊन जाणार आहे। आज मी बनवणार आहे भरलेले चण्यांचा पोंगा पंडित म्हणजे स्टफ चना फिंगर्स। चला बघूया। चणे बनवण्यासाठी अगोदर मी कढई ठेवली आहे गॅसवर। आपण गॅस पेटवून घेऊया। त्यामध्ये मी साधारण 2 चमचे तेल घालतेय। तेल गरम होण्याची वाट बघूया आपण। बरेच जण याला लहानपणी पोंगे म्हणायचे। तुम्हाला आठवत असेल हा प्रकार पोंग्यांचा। हे तळले की मोठे होतात आणि यामध्ये थोडे लांब साईजचे सुद्धा मिळतात। लहानपणी मुलं अगदी ते बोटांमध्ये घालून त्याचं खाण्याची जी मजा होती ना ती वेगळीच होती। तर आज म्हटलं चला जरा लहानपणींच्या आठवणींना उजाळा देऊया, म्हणून मी ही रेसिपी आज घेतली आहे करायला। आपलं तेल आता छान गरम झालंय। आता आपण त्यामध्ये मोहरी घालूया, थोडं जिरं घालूया। त्यानंतर इथे मी एक मीडियम साईजचा कांदा घेतलाय। त्यातला बारीक अर्धा कांदा आपल्याला फोडणीमध्ये घालायचा आहे आणि बाकीचा ठेवायचा आहे। कांद्याला आपल्याला छान गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायचं आहे। यामध्ये मी अर्धा चमचा आलं लसणाची पेस्ट घालते। आपण छान परतून घेऊया त्याला। आता कांदा आपला हलका गुलाबी झालाय, त्यामध्ये आपण एक छोटा मीडियम टमाटर जो चिरलाय तो घालूया आणि याला सुद्धा आपण मऊ होईपर्यंत भाजून घेऊया। आम्ही लहानपणी जेव्हा गावाला जायचो ना तेव्हा गावाला भूक लागली की आपल्या इकडे जशी आता वडापाव आहे किंवा बर्गर आहे तसे काही प्रकार तेव्हा तर मिळायचे नाही आणि गावाकडे तर नाहीच नाही। तेव्हा आमच्या घरी ना आजी असे चणे किंवा हे फिंगर्स किंवा जे फ्राईम्स असतात किंवा बटाट्याचे काप जे सुकवून ठेवायचे, सत्तूचं पीठ, हे असे सगळे छान असे घरगुती पदार्थ तेव्हा खायला द्यायचे। लहानपणीची मजाच काहीतरी वेगळी होती नाही गावाकडे जाण्याची। आता आपले टमाटे सॉफ्ट झाले, त्यामध्ये आता आपण आपले बाकीचे मसाले घालूया। थोडी हळद अर्धा चमचा, त्यानंतर अर्धा चमचा मी तिखट घालतेय, अर्धा चमचा गरम मसाला घालूया, अर्धा चमचा धने पावडर आणि एक छान मिक्स देऊया, परतून घेऊया परत। आणि अशाच वेळेस माझं फेवरेट इन्ग्रेडियंट म्हणजे कोथिंबीर आपण यामध्ये थोडी घालूया। चव तर येतेच पण याचा अरोमा पण छान येतो। अजून एक 5 मिनिटं आपण छान परतून घेऊया मसाल्यांसोबत। आपले मसाले छान परतून झाले। मी इथे 1 वाटी चणे घेतलेत, शिजवून घेतलेत। शिजवताना यामध्ये मी थोडंसं मीठ आणि थोडं तेल घातलं होतं, ते आपण आता यामध्ये घालूया। आता आपण यातले थोडे चणे ना मॅश करून घेऊया। फार नाही करायचे, अगदी हलक्या हाताने थोडेसेच, आणि सगळे नाही करायचे। आपलं असं छान मिक्स करून झालं की त्यामध्ये आता आपण थोडं पाणी घालणार आहोत। 1 वाटी आपल्याला पाणी घालायचं आहे। यात मी अर्धा चमचा मीठ घालतेच आणि एक 5 ते 7 मिनिटं आपण याला शिजवून घेऊया। शिजलेले तर आहे पण थोडं वाफ येऊ देऊया 5 ते 7 मिनिटं, त्यासाठी मी झाकण ठेवते आहे। आता मी ही चण्यांची कढई दुसऱ्या गॅसवर ठेवते आणि तिथे आपण फ्राईंग पॅन ठेवूया आपले पोंगे तळण्यासाठी। मी इथे पोंग्यांसाठी पॅन ठेवला आणि पॅन मध्ये मी तेल घालतेय तळण्यासाठी। आपलं तेल गरम झालंय, आता मी हे बाकीचे सुद्धा टाकते। यामध्ये माहितीये का लांबसर असे सुद्धा पाईप्स येतात, असे फिंगर्स येतात जे असे लांब असतात। हे जरा छोट्या साईजचे आहे, तुम्ही लांब सुद्धा वापरू शकता किंवा या साईजचे सुद्धा वापरू शकता। मेन आपलं आहे की आपलं जे स्टफिंग आहे चण्याचं ते यामध्ये गेलं पाहिजे। आपले पोंगे सुद्धा छान तळून झालेत, मी गॅस बंद करतेय आणि आता आपण वळूया आपल्या चण्यांकडे। आपले चणे सुद्धा होत आलेत, इनफॅक्ट झाले। वा, पाणी सुद्धा छान आटला गेलाय सगळं। आता आपण याला सर्विंग बाउल मध्ये काढून घेऊया। चणे आणि पोंगे तर आपले तयार झालेत, पण इतकंच झालंय का? नाही, अजून यामध्ये आपलं शिल्लक आहे। सध्या सर्विंग बाउल मध्ये मी एवढेच चणे काढतेय, आपण इथे ठेवूया। मी इथे चणे काढून घेतलेत बाउल मध्ये। त्यामध्ये आता आपल्याला कांदा मिक्स करायचा आहे, कच्चा कांदा। त्यानंतर आपण यामध्ये वरतून टाकणार आहोत कोथिंबीर आणि थोडंसं फरसाण। फरसाण मी यासाठी कमी टाकतेय कारण कुणाला जास्त आवडत असेल तर ते वरतून सुद्धा घेऊ शकतात। आणि आता आपण याला छान मिक्स करूया। आता यामध्ये मी घालते अर्धा चमचा चिंचेची चटणी, टोमॅटो सॉस अगदी अर्धा चमचा सुद्धा कमी, अगदी चुटकी एवढा चाट मसाला मी घालते आहे
आणि आता याला आपण मिक्स करून घेऊया. आपण जे फिंगर्स तळून घेतले होते ते आता मी स्टफ करायला घेते आहे. हे स्नॅक्स तुम्ही होळीसाठी किंवा संध्याकाळी इव्हिनिंग स्नॅक्स मध्ये काहीतरी फटाफट खायला हवंय, भूक लागली आहे, तेव्हा सुद्धा तुम्ही हे करू शकता. आणि आता अशा प्रकारे आपण आपले स्टफ करून घेतलेत सगळे फिंगर्स. याला थोडंसं असं चिवड्यामध्ये आपण डीप करूया आणि इथे ठेवूया. आणि आपलं इथे प्लेटिंग झालंय. थोडंसं चाट मसाला आपण भुरभुरून देऊया याच्यावरती. आणि इथे तयार आहेत तुमचे स्टफ चना फिंगर्स. अशा झटपट आणि छान रेसिपीज साठी बघत राहा रुचकर मेजवानी.